India's leading institute for medical engineering and foundation preparation is now in Vasco, Ponda and Mapsa. Fulfill your dreams of becoming a doctor or engineer with Akash Byju's. Enroll for instant admission cum scholarship test. Admissions open. संपूर्ण देशभरामध्ये गोवंश बंदी कायदा असेल, धर्मांतरण बंदी कायदा असेल, अशा प्रकारचे कायदे या ठिकाणी संपूर्ण देशभरामध्ये लागू करावे केंद्र सरकारनं. अशाही प्रकारचा एक ठराव घेण्यात आला. प्रमोदजी मुतालिक आहेत, यांना सुद्धा गोव्यामध्ये जी बंदी आहे त्या प्रकारची बंदी उठवण्यात यावी अशाही प्रकारचा एक ठराव घेण्यात आला. आणि प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट हा जो 1991 चा कायदा आहे तो सुद्धा रहित करून या संदर्भातली जी पुढची मार्ग आहे तो मोकळा करावा अशा प्रकारचे काही ठराव या अधिवेशनामध्ये घेण्यात आले. आणि सर्वसामान्य व्यक्ती जी ग्राहक आहे तर यांच्यापर्यंत याविषयीची जागृती करणारे उपक्रम राबवण्यात येतील. त्याचबरोबर राष्ट्र व धर्म यांच्यावर होणारे विविध जे आघात आहेत तर ते आघातांच्या संदर्भात देशभरामध्ये राष्ट्रीय हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनांचं आयोजन प्रत्येक महिन्याला करण्यात येणार आहे. त्याचबरोबर छोट्या छोट्या संघटना जसं की राज्यस्तरीय संघटना ज्या अधिवेशनामध्ये जसं राष्ट्रीय अधिवेशनामध्ये सहभागी झाल्या तशाच प्रकारची अधिवेशनं पुढे जाऊन प्रांतीय स्तरावर होतील, राज्य स्तरावर होतील, जिल्हा स्तरावर होतील. अशा प्रकारच्या प्रांतीय अधिवेशनांचं संपूर्ण देशभरामध्ये आयोजन होणार आहे. आणि या माध्यमातून हिंदू राष्ट्राचा हा जो विचार आहे, हिंदू राष्ट्राची ही जी संकल्पना आहे तर ती प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं जे कार्य हे वर्षभरामध्ये होणार आहे.